जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी लॉ सॉन्ग स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावना, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावना, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचे रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपण एक प्रीसेट तुम्हाला दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्हाला अलर्ट मशीनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला ते प्रीसेट तिथं ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीच अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं 2 ग्रुप आणि 2 लेअर दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लेअरचा तुम्हाला कलर जर चेंज करून घ्यायचा असेल, तुम्हाला काय करायचं आहे, त्या लेअरवरती तुम्हाला टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. तुम्हाला हवा तसला कलर तुम्ही तिथं चेंज करून घेऊ शकता. अशा पद्धतीने चेंज करून घ्यायचा आहे. तर आपण इथं हाच कलर ठेवणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आपल्या ग्रुपवरती 1 नंबरच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला परत इथे 2 लेअर दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हवा तो फोटो तुम्ही तिथं घेऊन घ्यायचा आहे. तर आपण एक फोटो तिथं घेऊन घेऊया. फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या फोटोवरती प्रेस करून ठेवायचं आणि आपल्या दोन्ही लेअरच्या खाली अशा पद्धतीने घेऊन यायचं आहे. घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, त्या फोटोवरती टच करायचं आहे. मग ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला थोडासा झूम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने तिथे ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला लास्टपर्यंत लेअरच्या लास्टपर्यंत आपल्याला तो फोटो आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक हार्टचा एक PNG तिथं दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं अशा पद्धतीने तिथं आपल्याला वरती सरकवून घ्यायचं आहे आणि आपल्या रोटेटच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने थोडासा रोटेट करून घ्यायचं आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने तिथं तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही तिथे 2 PNG पण तिथं तुम्ही ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओच्या आपल्या लेअरच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत PNG आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे इमोजीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं काही इमोजी इथे ॲड करून घ्यायचे आहेत. हवेत असले तुम्ही इमोजी तिथे ॲड करून घेऊ शकता. तर आपण इथं काही इमोजी तिथं ॲड करून घेऊया. इमोजी घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं कलरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला अशा पद्धतीने त्यानं मार्क्स तयार करून घ्यायचा आहे. तयार करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ॲपल इमोजी फॉन्ट आपण दिलेला आहे, तो तिथं आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. घेऊन घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर काय करायचं, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं त्या इमोजीवरती टच करायचं आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन शॅडोच्या ऑप्शनमध्ये जाऊन शॅडो तिथं आपल्याला ऑन करून घ्यायचं आहे. ऑन करून घेतल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं आपल्या लेअरच्या लास्टपर्यंत ते लेअर आपल्याला तिथं वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्या चॅनलचं नाव किंवा इंस्टाग्रामचे जे काय ID असेल आपले ते इथं आपल्याला लिहून घ्यायचे आहे. तर मी इथं आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव इथं घेऊन घेतो. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे कोणता पण एक फॉन्ट इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फॉन्ट सिलेक्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर व्हाईट कलर आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर 18 पीटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला एकदम 0 करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तिथं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथं
ॲड करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला आपल्याला ते ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला ते आपला लोगो आपला वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला नंतर परत आपल्याला लोगोवरती टच करायचं आहे. लोगोवरती टच केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं टेक्स्ट स्पेसिंग हा इफेक्ट आपल्याला इथं सर्च करून घ्यायचा आहे. सर्च करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला लिटल स्पेसिंग आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्या टेक्स्टवरती टच करून मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आता बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, आपल्या इथं 2 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्ही जे हार्टचे आपण तिथं हार्टचे पेन जे आपण तिथे लावलेले आहेत, तर काय करायचं आहे, तुम्हाला जर त्याचा कलर चेंज करून घ्यायचा असेल त्याच्यावरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. तुम्हाला हवा असला तो कलर तुम्ही तिथं चेंज करून घेऊ शकता. अशा पद्धतीने चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपण इथं त्याच्यावरती इमोजी लावलेले आहेत, तर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जर इमोजी चेंज करून घ्यायचे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही तिथं चेंज करून घेऊ शकता. तिथे इमोजी घेऊ शकता किंवा तुम्ही हार्टचा PNG पण तिथं तुम्ही ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला इथं एक इफेक्ट द्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्या पहिल्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ओसिलेट हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. ओसिलेट हा इफेक्ट सर्च केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्टँडर्ड सेटिंगवरती आपल्याला टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याचा अँगल आहे इथं 45 डिग्री आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, इथं 90 डिग्री आपल्याला करून घ्यायचं आहे. 90 डिग्री करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं फ्रिक्वेन्सीवरती यायचं आहे. इथे तुम्हाला 200 दिसत आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं 030 करून घ्यायचं आहे. 030 करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॅग्नेटवरती टच करायचं आहे. मॅग्नेटवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला 25 आहे, तर तुम्हाला इथं 20 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला हा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर काय करायचं, परत आपल्या दुसऱ्या ग्रुपवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट इथं करून द्यायचा आहे. अशा पद्धतीने पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आणखी एक इफेक्ट द्यायचा आहे. तर आपल्याला पहिल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं एक्सपोजर गामा हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. एक्सपोजर गामा हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं, आपल्या इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्या बीटचे जिथं आपण बीट दिलेलं आहे त्याच्या थोडं समोर यायचं आहे. तिथं आपल्याला एक प्लसचं टिक द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या ग्रुपच्या समोर जायचं आहे, आपल्या बीटच्या समोर, आणि त्याला एक प्लसचं टिक द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या बीटपर्यंत यायचं आहे आणि परत एक प्लसचं टिक आपल्याला तिथं द्यायचं आहे. प्लसचं टिक दिल्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपल्या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला इथं थोडंसं समोर एक बीट द्यायचं आहे आणि आपल्या परत बीटच्या समोर आपल्याला परत एक आपल्याला प्लसचं टॅप करून घ्यायचं आहे आणि आपल्या बीटपर्यंत आपल्याला वापस यायचं आहे आणि परत एक प्लसचं टॅप करून आपल्याला अशा पद्धतीने तिथं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर परत आपल्याला इथं समोर जायचं आहे. परत आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि परत आपल्याला तसंच प्रोसिजर आपल्याला करून घ्यायची आहे. सेम प्रोसिजर आपल्याला आता करत इथं जायचं आहे. अशा पद्धतीने तिथं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला समोर जर गेल्यावर आपल्याला इथं ह्या ज्या तुम्हाला इथून बीट एक्स्ट्रा बीट दिसणार आहेत, म्हणजे जास्त बीट दिसणार आहेत तुम्हाला इथून, तर इथून काय करायचं आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे,
इथून आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला एक्स्ट्रा गमामध्ये जाऊन आपल्याला काय करायचं आहे, आता फक्त आपल्याला इथून आपल्याला या 19.16च्या बीटपासून काय करायचं आहे, आपल्याला फक्त इथं जवळजवळ आपल्याला अशा पद्धतीने बीट करून घ्यायचे आहेत. एकदम जवळजवळ आपल्याला बीट करून घ्यायचे आहेत ते, आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. इथून आपल्याला लास्टपर्यंत आता आपल्याला जवळजवळ बीट घ्यायचे आहेत, आणि आपल्याला इथून जे 19 पॉईंट त्या बीटपासून आपल्याला इथं थोडे दूर बीट घेतले तरी चालणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला तिथं सर्व बीट घेऊन घ्यायचे आहेत. तर मी थोडा स्किप करतो आणि सर्व बीट तिथं आपले इफेक्ट घेऊन घेतो. तर पहा ना, आपले सर्व इफेक्ट आता इथं देऊन झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला इथे एक शेप इमेज घ्यायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, कलरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तो शेप इमेज आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला सिम्पल टारफिल्ड हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. सर्च करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तिथे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लास्टपर्यंत जायचं आहे आणि परत एक प्लसचा टॅप आपल्याला द्यायचा आहे. आणि आपल्याला इथं पोझिशन वाढवून घ्यायची आहे. 350पर्यंत किंवा 400पर्यंत आपल्याला पोझिशन तिथं वाढवून घ्यायची आहे. तर आपण 400पर्यंत तिथं पोझिशन वाढवून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आणि आपल्याला सर्वात खाली ते लेअर घेऊन घ्यायचे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओ आता पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ इथं गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.